अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। सध्या सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे ठिकठिकाणी पडझड होऊन गोरगरीब जनतेचं नुकसान होत आहे। त्यामुळे भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार राजन तेली यांचा वाढदिवस सिंधुदुर्ग जिल्ह्यात विविध सेवाभावी उपक्रम आयोजित करून सेवा दिन म्हणून साजरा करण्यात आला। पाहूयात। भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष आणि सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचे प्रभारी राजन तेली यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्ह्यात सेवाभावी उपक्रमांनी वाढदिवस साजरा करण्यात आला। यावेळी वेंगुर्ला शहरातील रामेश्वर मंदिर, सातेरी मंदिर, हनुमान मंदिर, कॅम्प स्वामी समर्थ येथील फूल विक्रेत्यांना छत्र्यांचं वाटप करण्यात आलं। तसेच राजन तेली यांना चांगले आरोग्य आणि दीर्घायुष्य लाभण्यासाठी श्रीदेव रामेश्वर चरणी गोड पदार्थ अर्पण करून गाराणं घालण्यात आलं। तसेच वेंगुर्ले तालुक्यातील वजराट शाळा नंबर 1च्या शाळेनं शिष्यवृत्ती परीक्षेत ऐतिहासिक कामगिरी बजावली असून ग्रामीण भागातील यावर्षी 7 विद्यार्थी राष्ट्रीय आणि राज्य गुणवत्ता यादीत संपून शिष्यवृत्ती धारक बनले। त्या विद्यार्थ्यांचा स्कूल बॅग देऊन सत्कार करण्यात आला, तर त्यांना शिकवणारे शिक्षक यांचाही सत्कार करण्यात आला। तसेच विद्यार्थ्यांच्या हस्ते केक कापून राजन तेली यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या। वेतोरे इथं अतिवृष्टीत नुकसान झालेल्या कुटुंबांना आर्थिक मदत करण्यात आली। यावेळी भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, प्रदेश कार्यकारिणी सदस्य शरद चव्हाण, महिला जिल्हाध्यक्षा संध्या तेरसे, बंड्या सावंत, जिल्हा सरचिटणीस प्रसन्ना देसाई, जिल्हा कार्यकारिणी सदस्य वसंत तांडेल, तालुकाध्यक्ष सुहास गवंडळकर, तालुका सरचिटणीस बाबली वायंगणकर, सरपंच संघटनेचे पप्पू परब, जिल्हा सदस्य साईप्रसाद नाईक, तालुका उपाध्यक्ष मनवेल फर्नांडिस यांच्यासह भाजपचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते। तसेच सावंतवाडी तालुक्यात राजन तेलींच्या वाढदिवसानिमित्त सावंतवाडी येथील आयुर्वेदिक रुग्णालय इथं रुग्णांना फळ आणि बिस्किट वाटप करण्यात आलं। यावेळी सावंतवाडी मंडळ अध्यक्ष अजय गोंदावळे, आंबोली मंडल अध्यक्ष रवी मडगावकर, जिल्हा उपाध्यक्ष मनोज नाईक, माजी नगरसेवक आनंद नेवगी, सरचिटणीस विनोद सावंत, केतन आजगावकर, दिलीप भालेकर, गुरु मटकर आदी उपस्थित होते। तर माझगाव येथील जिल्हा परिषद शाळेत लहान मुलांसोबत राजन तेली यांचा वाढदिवस साजरा करून विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं। यावेळी सरपंच डॉक्टर अर्चना सावंत, उपसरपंच बाळा वेजर, रिचर्ड डिमेलो, मधु कुंभार, भाजप किसान मोर्चा जिल्हा चिटणीस अजय सावंत आदींसह शिक्षक वर्ग उपस्थित होते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।